नमस्ते, मी शैलाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपल्याला व्हेज कटलेट बनवायचं आहे। त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते। अर्धी वाटी कांदा बारीक चिरून घेतलाय, कोबी घेतलाय अर्धी वाटी, गाजर, सिमला मिरची आणि मटार, जिरं अर्धा चमचा घेतलाय, लाल तिखट अर्धा चमचा, 2 हिरव्या मिरच्या, गरम मसाला अर्धा चमचा, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो अर्धा चमचा घेतलाय, धने-जिरा पावडर 1 चमचा, आलं-लसूण पेस्ट 1 चमचा, चाट मसाला अर्धा चमचा आणि मीठ चवीनुसार। तेल लागेल आपल्याला 1 चमचा। 3 बटाटे बॉईल करून साल काढून घेतले आहेत, मैदा 2 चमचे, कोथिंबीर अर्धी वाटी। नंतर हे ब्रेड क्रम्स करून घेतले आहेत, 4 स्लाइस मिक्सरला लावून घेतले आहेत। शेंगदाणे भाजून साल काढून थोडेसे लाटण्याने लाटून घेतलेत, कारण का मिक्सरमध्ये लावलं तर एकदम पावडर होते, म्हणून थोडेसे बारीक करून घेतलेत। आता ही गूळ आणि चिंच आणि गोड चटणी आहे, दही अर्धी वाटी घेतलंय, चटणी अर्धी वाटी, आणि ही कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं, मिरची त्याची चटणी बनवली, हिरवी चटणी। ही आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे हे 3 साहित्य। आता आपण कृती करूया। समजा तुमच्याकडे हे बघा चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो मी घेतलाय। समजा तुमच्याकडे नसेल तर आपण जेव्हा पिझ्झा मागवतो तेव्हा हे आपल्याला मिळतात त्याच्यासोबत, तर ते आपण डेट वगैरे बघून वापरू शकतो। पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे, जिरं तडतडलं की आलं लसूण पेस्ट टाकायची, गॅसची फ्लेम स्लो केली, मिरची टाकली। आता ह्या भाज्या सगळ्या टाकून घ्यायच्यात आणि परतून घ्यायच्यात आपल्याला। अर्धा चमचा मीठ टाकायचं, व्यवस्थित परतून घेऊन 2-3 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, नंतर गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यानंतर बटाटा मॅश करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे भाज्यांचं मिश्रण आपल्याला टाकायचं आहे आणि कटलेट बनवायचे। 2-3 मिनटासाठी झाकण ठेवूया, नंतर गॅस बंद करूया। एवढं भाज्या आपल्या नरम झाल्या आहेत, 2-3 मिनटं झाली आहेत। आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर आपल्याला बटाट्यामध्ये हे मिश्रण मिक्स करायचं आहे। गॅस बंद करते। हे बघा भाजी आपण परतून घेतलेली ती पूर्ण गार झाली आहे। आता एका बाउलमध्ये काढून घेऊया। हे 3 बटाटे आपण मॅश करून घेतले, ते पण याच्यात टाकूया। चाट मसाला, लाल तिखट, जिरं पावडर, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो, धने-जिरा पावडर, ते ब्रेडचे ते टाकायचे आहेत आपल्याला। चाट मसाल्यामध्ये पण मीठ असतं, भाजीमध्ये पण मीठ आहे, तर आपण हे पाव चमचा मीठ टाकूया। नंतर हे शेंगदाणे आपण वाटून घेतलेले ते आपण 2 चमचे टाकूया आणि कोथिंबीर। आता हे सगळं मिक्स करूया। 2 चमचे आपण मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला पातळ मिश्रण करायचं आहे। आता हे कटलेटचा आपण असा गोल असं गोळा करून घ्यायचा, पहिल्यांदा जाडसरच ठेवायचे, जास्त हे बघा एवढे ठेवायचे। नंतर हे जे आपण मैद्याचं पाणी केलं आहे त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि नंतर हे ब्रेड क्रम्स आहेत त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं, व्यवस्थित छान कोटिंग झालं पाहिजे। हे ब्रेड क्रम्स मी घरीच बनवले, ह्याचा व्हिडिओ टाकणार आहे आता। हे बघा अशा पद्धतीने आपण बाकीचे सगळे बनवून घेऊया। पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, आता आपण तेलामध्ये कटलेट सोडूया। गॅसची फ्लेम मी आता लो ठेवलेली आहे। कटलेट टाकल्यानंतर आपण लो टू मिडियम करूया। लो टू मिडियम केली आहे फ्लेम। 3-4 मिनटं झाली की आपण कटलेट परतून घेऊया। गोल्डन ब्राऊन कलर झाला की काढून घ्यायचे। गॅसची फ्लेम लो केली आहे, आता आपण परतून घेऊया। हे बघा किती छान कलर आला आहे। आता मी फ्लेम परत लो टू मिडियम करते। परत 3-4 मिनटं झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत कटलेट। 4 मिनटं झाली आहेत, आता आपण गॅस स्लो करूया आणि कटलेट काढून घेऊया। व्यवस्थित तेल निथळून घेऊया, गॅस आता बंद करूया। आपले कटलेट तयार आहेत, आता आपण गार्निशिंग करूया। दही टाकलं, हिरवी चटणी, दही, आणि ही आपली चिंच आणि गूळ त्याची गोड चटणी आहे। आता आपण कटलेट ठेवूया। शेंगदाणे बारीक करून घेतलेले ते टाकूया। आपले कटलेट तयार आहे। माझी ही कटलेटची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। थँक्यू। आपले जे कटलेट तयार झाले आहेत त्याला आपण स्मोक देऊया। त्याच्यासाठी मी कोळसा इथे चांगला गरम करायला ठेवला, एकदम लाल झाला की
की नंतर आपल्याला छोटी वाटी ठेवली आहे, त्या वाटीमध्ये घेऊन नंतर आपल्याला तूप टाकायचं आहे की लगेच छान धूर होतो आणि झाकण ठेवायचं लगेच आपल्याला. आता आपण 1 चमचा तूप टाकलंय, 2 चमचे टाकूया आणि पटकन झाकण ठेवायचं की छान त्याला तो स्मोक मस्त आतल्यात खूप सुगंध छान येतो आणि टेस्टी पण लागतात. हा आतमध्ये जो स्मोक झालेला आहे तो पूर्ण संपेपर्यंत आपल्याला झाकण तसंच ठेवायचं आहे. स्मोक संपल्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पण ही पद्धत ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये मला कळवा कशी वाटली ते. मी तुम्हाला कटलेटच्या 2 पद्धती दाखवल्या आहेत. जी पद्धत तुम्हाला आवडेल ती तुम्ही करून एन्जॉय करा. एक स्मोकवाली आणि एक विदाऊट स्मोक 2 पद्धती आपण बघितल्या.